नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहोत, रोज वेगवेगळे खेकड्याचे वगैरे व्हिडिओ बघतोच आपण, पण आज आपण जाणार आहोत एक होडीची सफर करायला सकाळी सकाळी. चला मग बघूया आपल्या इकडची होडीची सफर कशी आहे. मस्त मी एकटाच आहे, त्यामुळे बोललो तुम्हाला पण इकडचं दाखवूया, सीन वगैरे कसं आहे, तो लोकेशन काय आहे ते. चला तर बघूया. एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे आज. चला मग. तर मित्रांनो, जाऊया आता, बघूया वगैरे इथून. ते मस्त वाटतं बघा. तर मित्रांनो, फिरूया. हे सर्व मॅनग्रोव्ह आहेत, पिवळ्याची झाडं, कांदळ टिवळ. आपण या साईडने जाऊया, दुसऱ्या साईडने बाहेर येऊया. मस्त वाटतंय. पूर्ण आमचं हडीगाव आहे या साईडला. नाही जाण्याचं ठिकाण. हा पूर्ण कांदळगाव एरिया आहे. हे कांदळगाव आणि हा हडी. मस्त scene. ते भात कापून आले आहेत तिकडून. हडीतून कांदळगावला शेती करतात जाऊन, कांदळगावच्या मळ्यात.
शांत नदी आहे. त्या गोल पाणी एक राऊंड आमच्या हडीगावचा तो काय इथे आमचं हडीगाव शेवच ते लास्ट गोल असं आहे कोळसा माझा इकडे शेती वगैरे करतात. ते पूर्ण गाव आहे. ते गावाच्या 3 बाजूने नदी आहे. ती नदी इकडून स्टार्ट झाली अजून सर्जेकोटला जाऊन संपली. गोल नदी गावाच्या गोल 3 बाजूनी पूर्ण नदी एरिया आहे. पाडीचा एरिया. सावली मस्त सावली आहे बघा. पण भरपूर लागतं त्यात सावली पण आहे. सावली झाली की मस्त थंड आहे गावात. आणि पावसाळ्यात गोड असतं आणि बाकी नंतर ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर येत आणि खारं होणार. चला तर मित्रांनो आता घरी आलोय. आता बस घराच्या जवळच आलोय. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तिथला प्लेस आमचा कसा वाटला तो पण सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला परत नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहता येतील. चला तर मग धन्यवाद. सगळ्यांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.